तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत चुलीवरची कडक अशी भाकर। अशाच नवनवीन गावाकडच्या भाज्या पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा। पाहूयात आपली ही चुलीवरची बाजरीची भाकर। पहिलं तुम्हाला बाजरीचे पीठ चाळून घ्यायचं आहे। नंतर त्याला पाण्याच्या मदतीने मस्त असं मळून घ्यायचं आहे। आपलं पीठ असं मस्त आणि मऊचटीक मळून झालेलं आहे। आता आपण त्या बाजरीची भाकरीला मस्त गोल करूया। सुरुवातीला एकाच हाताने करा। तर दोन्ही हातांनी गोल करूया। बाजरीची भाकर अशी गोल झालेली आहे। आता तिला भाजायला टाकू। या बाजरीच्या भाकरीला पापुडा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। बघा आपली बाजरीची भाकर किती मस्त आणि कडक अशी झालेली आहे। हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर आता व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनावर क्लिक करा। ही बाजरीची भाकर कशी वाटली कमेंट करून नक्की